मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेल वरती. तर आजच्या डेली ब्लॉग मध्ये तर आपण काय बनवतो आज? शेवयाची खीर. शेवयाची खीरची शेव गावावरून आणते. गावावर आणले मस्तपैकी ड्रायफ्रुट्स आणि तो आता बनवणार मी. तर आज शिव नाहीये कारण की शिव गेलाय. नाही, शिव कुठे गेला नाहीये, शिव घरी आहे कारण की आज त्याची आईला सुट्टी असते का, तर तो आज घरी आहे. घरी मस्ती करणार आहे. बघू संध्याकाळी करेल फोन मला घ्यायला. नाही केलंय आता अजून व्हिडिओ कॉल आला नाही, तर थोड्या वेळात येण्याची अपेक्षित आहे आम्हाला. व्हिडिओ कॉल उठला नसेल, अजून झोपलाच असेल मला वाटते. तर उठला असेल तुला वाटतंय? उठला असणार. तर ही खीर किती मिनिटात बनू शकते? नाही सांगू शकत. तर चला, शेवयाची खीर खायची आपल्याला आणि मग जायचं कुठे म्हणजे ऑफिसला. चौथा शनिवार असला तरी सुट्टी नाहीये. आणि आता सगळी तयारी थोडी गोकुळाष्टमीची चालू होणार आहे आणि गणपतीला गावी जायची तयारी. तर बघूया, शेवयाची खीर होऊ दे, मग मध्ये मध्ये आपण ऋतूला भेटूया. काय बोलते ऋतू? काय करते तू? जरा साप. साप करते, साप. हे बघा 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 बघा. मस्तपैकी झाली आमची खीर. या. आता आम्ही खाणार आहे, तुम्ही पण खा. तुम्ही पण तुमच्या घरी बनवून खा. बनवून ही आणलेली आम्ही गावावरनं घरी बनवलेली. मस्त झाले. तुमच्या वहिनीने दिलेले आहेत. नॅचरल. ब्लॉग बघतात ना, त्यांना सांगतो वहिनी तुम्ही दिलेली आहे. फोटो काढ, तुझा फोटो काढ. हा, फोटो पण पाठवू तुम्हाला. कडे घे ना हातात. हा. कडे हातात घे आणि मस्त घे. एक काम कर, तू घे. हे प्लेटीत घे ना, प्लेटीत घे ना, प्लेटीत घे ना. प्लेटीत या. एक नंबर. मस्त सगळं टाकलंय ना, ड्रायफ्रुट्स वगैरे. मसाला वगैरे सगळा टाक. हा. हातात घे, हातात घे प्लेट. मस्त घे. वाट छान येतोय. म्हणजे रेग्युलर आपण शॉप म्हणतो त्यांच्यापेक्षा वेगळाच येतो एकदम ना. सुगंध. घ्या अशा सुगंध सुगंध काय करू? सुगंध. तुम्ही पण खा, आम्ही पण खातो. जय. आम्ही टेबल घेऊन याने डायनिंग टेबल घेतलेलं आहे. वा, मला तुला काय झालं? तर चला बघूया, टेस्ट बघूया ना. टेस्ट नाही सांगितली तुम्हाला, तूच सांग. चल नाही, तुम्ही सांगा. मी सांगू बा. मस्त आहे ना, वेगळीच आहे. मग वहिनीने विचारतो आपण, ऑर्डर घेतील या. तुम्हाला पण देतो मग ऑर्डर ना. मस्त बनव, छान आहे. छान आहे ना, मला आवडले. आवडली मला. तर मित्रांनो, माझी मम्मी मदर इंडिया इंडिया मस्तपैकी बनवले होते. काय बनवलं का? टॅमॅटो सूप. टॅमॅटो सूप बघ जरा पिऊन टेस्ट. आणि तिकडे बनणार आहे मस्तपैकी असा, काय बनणार आहे? पुलाव. थांबा, एक नंबर. वा, हे आकडा तुझा पाठी घ्यायचं. हे बघ काय, रिंगी चिकी रिंगी चिकी रिंगी चिकी. मग डान्स करायचा आपल्याला. अरे असा नाही, गणपती बाप्पाच्या सॉन्ग वर बघा कशी नाचायला लागले लगेच. तर आमचं छोटस पिल्लू जरा आजारी पडले, त्यामुळे घरी येते. त्याला जरा ठीक आहे बोलतो, मला घ्यायला या. तर जाऊया, त्याला बघायला जातो आता. तर तुम्हाला काय दाखवणार? थोडा तब्येत ठीक नाही ना, नर्वस आहे. मला बोलतो घरी नाही आले, घरी तुझ्या घरी येतो मी. ठीक आहे आता ठीक आहे, यायचं म्हटलं की ठीक आहे. नाही अरे सूप, तू काय मजा घेतेस काय? मजा नाही, कड आला ना बाहेर येईल सगळं. हो त्याच्यासाठी बघतो. हो वाव. टॅमॅटो आता सूप उकळी आली, आता ठेवणार बंद करून. झालं तयार. चला मग पियाला घ्या. इथं नाही नको, पुलाव सोबत खाऊ मस्त वेळी. आणि इकडे बसलेले आहेत, काय करताय तुम्ही? पेपर घेऊन पेपर वाचायला बसले? हो, व्हॉट इंग्लिश पेपर. व्हॉट आय कॅन डू इन डू नो डू मम्मी मेकिंग टॅमॅटो सूप. बघा झालं. बघा वा कशी तिकडनं बोलते बघा. मम्मी झूम केलाय, तुझा आवाज क्लिअर येणार. हा, काय केलं तरी आमच्यात नाव टाकते, माहितीये ना तुम्हाला. एव्हरी इंडियन मम्मीची सवय आहे.
तिकडे काय त्यांच्या हातातनं झालं, तुमच्यामुळे झालं. तू मध्ये मध्ये आलास. इकडे म्हणते मेथी बारीक होती कधीसाठी, उद्यासाठी, कारण की श्रावण चालू झाले ना माझा, त्यांचं सर्व माझा थोडा थोडा त्यांचा पूर्ण. हा कशी बघते इथे काय खात नाही. इथं काय अशी पण खात नाही. हे काय काय पेपर आहे कुठलं काय आहे? लिहिलंय ना वरती कुठला आहे वाच. काय दिसत नाही. आय डोंट इंग्लिश, आय स्पीक इंग्लिश. समजलं काय? बाहेरचा इग्नोर करा, आमचा बॅक व्हॉइस आहे ना तो व्हॉइस इग्नोर करा. पुलाव बनतोय तर आपण नंतर मस्तपैकी बघूया पुलाव, काजू बिजू टाकू म्हणून, गाजर बिजर सगळं टाकून मस्तपैकी बनतोय. सकाळी गावच्या शेवायची खीर, पुलाव, सूप. श्रावणात असं बनत राहिलं तर कशाला कोण नॉनव्हेज खायला, कोण खातं नॉनव्हेज श्रावणात? घरी खातात. हा ना, समजत नाही. मम्मी काय करतेस? तिला जरा इकडून मग तिकडे जाऊ जरा. नको नको म्हणते. काय नाही असतं यार, आपलं किचन येते त्यात काय पसारा बाई, सगळ्यांचंच असतं. हे बघ, गाजर बिजर परस बी टोमॅटो बिमॅटो घेतलेलं. इकडे काजू कुठे आहेत? काजू हो बाजू. हे बघ काजू हो बाजू. तर नंतर बघूया आपण. आता जरा जाऊया पिल्लूकडे, जरा मन नाही लागत आहे, त्याला भेटून येऊया पहिलं. का तू येतेस मग? भाजी राहू दे, भाजीला टाइम लागेल. कसली भाजी आहे? नवा ती जाते सांगा ती. नाही नाही, तू येते ना, तू नाही ना येत? जेवणाला ती नाही येते, तू नाही येत. जेवणाला टाइम लागतो. ते टाइम लागेल, ते नंतर बघू आपण. चला आपण जाऊया, तो आला तर त्याला घेऊन यावे आपण जरासं, आणि परत सोडू मग ते सूप घेऊन जाऊ. तर मित्रांनो, काल मम्मी आमची विसरली होती आळूवडी दाखवायला कळताना, तर आज मी घेतो त्याच्यामध्ये ब्लॉग मध्ये. तेव्हा आळूवडी अशी सोडलेली आहे मस्त. हे तुम्हाला दाखवायचं होतं बघा. बस अशी इकडे तळायची आणि मग जेवताना खायची, अशी असते आळूवडी. आणि आमचं छोटीसं मोठंसं पिल्लू आलेलं आहे शेवटी. काय पिल्लू, काय म्हणतो? बरं वाटतंय ना तुला? बरं वाटतंय ना? बरं वाटतंय, बरं वाटतंय. आता आमचं मोठं पिल्लू होणार, ते मोठा पिल्लू. काय पिल्लू? मोठा होत चाललाय. ओके, सो बाय मित्रांनो. भाजी केली. पुढे हेंदू लावला काय? भाजी नाही, आम्हाला पुलाव बनवतो, टोमॅटो सूप. देऊ पुढं. मस्त घट्ट घट्ट गरम गरम पाहिजे, मजा आली. इकडे आळू वड्या आणि इकडे पुलाव. पुलाव संपला, संपला पुलाव. तर चला आता मी खातो मस्त पैकी. तू खाली खाली भाग दाखवला. अरे तू पहिला नाही दाखवला ना. हे बघ आता बघ संपाल कसा. ताईला दिल्या याच्या आधी दाखवला समोसा मस्त आहे. पैकी. हो द्या, नंतर मॉर्निंग तुझं बघ. तर मित्रांनो, पुलाव झालाय मस्तपैकी टॅमॅटो सूप सोबत आणि आळूवडी कुरकुरीत छान वगैरे झालेले आहे. पुलाव पण छान झालेला, टॅमॅटो सूप पण. आणि आता मम्मी पप्पा जरा गेलेत मीटिंगला, आणि आता मी खाणार आहे मस्तपैकी आईस्क्रीम आणि झोपतो गप्प. बघा ही आधीच पडली. तुला पाहिजे का? तिला आईस्क्रीम नो आईस्क्रीम बंद केला. जे आईस्क्रीम खाणाऱ्या माणसांनी आईस्क्रीम बंद केला काहीच. आईस्क्रीम वाला तोच म्हणतो तुम्ही आईस्क्रीम का कमी नेता. तर आता मस्तपैकी खातो आईस्क्रीम आणि ब्लॉगचं करतो येईन, कारण की उद्या आपल्याला जायचंय बोलल्याप्रमाणे. आईस्क्रीम नाही ते खातो आता मस्त. बोलल्याप्रमाणे आपल्याला जायचंय शॉपिंगला, डेकोरेशनच्या शॉपिंगला. तर कसं वाटलं आजचं ब्लॉग? आज सोबत आम्ही स्टार्टिंग केले, आता उद्यापासून तसेच डेली सोबत स्टार्टिंग होणार ब्लॉगची. काय होतेस? छानपैकी. आणि मध्ये मध्ये ऋतू पण शूट करेल, बघू आपण. आणि भेटू उद्या. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू. सबस्क्राईब, लाईक का बटन दाबाव, जोर से दाब. जबसे भाऊ. शुभ रात्री, काळजी घ्या.